मी काव्या पोवार. दैनिक गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या सगळीकडे गोवा विधानसभा निवडणुकीचं वारं जोरदार वाहू लागलंय. गोव्यातल्या प्रत्येक पक्षानं कंबर कसली आहे आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतंय की आपलाच पक्ष विजयी होणार किंवा आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री निवडून येणार. पण कोण मुख्यमंत्री होणार किंवा कोणता पक्ष विजयी होणार हे सर्वस्वी आपल्या म्हणजे मतदारांच्या हातात असतं. आता निवडणूक झाल्यानंतरच कोणता पक्ष विजयी होणार हे आपल्याला कळेल. पण सध्या चर्चेचा विषय असा आहे की गोव्यातल्या राजकारणाची दिशा भरकटते का किंवा गोव्यामध्ये फुटीरवादी राजकारण सुरू आहे का. याचं कारण मी तुम्हाला सांगते. कसं असतं, प्रत्येक राज्याच्या निवडणुकीच्या आधी पक्षांतर होणं ही स्वाभाविक गोष्ट असते. पण गोव्यामध्ये जे पक्षांतर होतंय त्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या 3 महिन्यांमध्ये जवळजवळ 9 नेत्यांनी आपला पक्ष बदललाय आणि या पक्षांतराचा फटका जर कोणत्या पक्षाला बसला असेल ना तर तो पक्ष आहे काँग्रेस पक्ष. 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 40 जागांपैकी गोव्यामध्ये 40 मतदारसंघ आहेत आणि 40 जागांपैकी 17 जागा घेऊन विजयी झालेला पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. पण आता 2022च्या निवडणुका तोंडावर असताना काँग्रेस पक्षामध्ये फक्त 2 आमदार आहेत. याचं कारण की जे राजकीय नेते आहेत ते वारंवार आपला पक्ष बदलतात. ह्या पक्षांतराचं नेमकं कारण काय असेल. कुणालाही वाटू शकतं की आत्ता आपण ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षापेक्षा आपला समोरचा पक्ष हा शक्तिशाली आहे किंवा त्या पक्षाची धोरणं त्यांना आवडू शकतात, त्यामध्ये पक्षांतर करतायत तर ओके. पण सत्तेसाठी पक्षांतर होतंय का असा सवाल सुद्धा निर्माण झालाय. गोवा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष गिरीश तोडणकर म्हणतायत की या पक्षांतराचं कारण असं आहे की गोव्यामधले मतदारसंघ लहान आहेत आणि या मतदारसंघांमध्ये पक्षांपेक्षा राजकीय नेत्यांचं वर्चस्व जास्त आहे आणि त्याचमुळे कुठेतरी हे पक्षांतराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या पक्षांतराच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं एक मोठी घोषणा केली आहे. ती घोषणा अशी आहे की गोव्यातलं जे पक्षांतराचं प्रमाण आहे ते संपुष्टात आणणार आहेत. कारण कसं आहे की ज्या वेळेला तुम्हाला जनता निवडून देत असते, तुम्हाला मत देत असते, त्यावेळेला तुमच्या मागे कुठले तरी एक पक्ष आहे, तुमच्या मागे तुम्ही कुठल्या तरी चिन्हावर लढत असता, त्यामुळे तुम्हाला जनता निवडून देत असते. पण जर तुम्ही सत्तेसाठी पक्षांतर करत असाल तर ती गोष्ट नक्कीच चुकीची आहे असं तोडणकरांचं म्हणणं आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये 40 जागांपैकी 17 जागा घेऊन काँग्रेस पक्ष विजयी झाला होता. पण त्यानंतर भाजपानं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आणि गोवा फॉरवर्ड पार्टीसोबत युती करून नवीन सरकार स्थापन केलं आणि हाच काँग्रेससाठी खूप मोठा झटका होता. आणि याचा परिणाम असा की आता विधानसभा निवडणूक तोंडावर असून 2022ची निवडणूक तोंडावर असून सुद्धा काँग्रेसमध्ये फक्त 2 आमदार शिल्लक आहेत. आणि यामुळेच काँग्रेस पार्टीनं खूप मोठी घोषणा केली आहे की आता इथून पुढे गोव्यातलं जे पक्षांतर आहे ते संपुष्टात आणणार आहेत आणि पक्षांतर केलेल्यांना आता पुन्हा काँग्रेसमध्ये जागा मिळणार नाही आहे. आणि ही घोषणा त्यांनी त्याची सोशल मीडियाद्वारे जाहीर केलेली आहे. आता याचा परिणाम असा झाला आहे की या सगळ्या पक्षांतराच्या गोष्टींमुळे गोव्यातल्या जनतेला मोठा प्रश्न पडला आहे की नेमकं मतदान करायचं तर कोणाला करायचं. कारण ज्या वेळीला आत्तापर्यंत निवडणुकी झाल्या आणि त्यामध्ये लोकांनी निवडूनही दिलं बऱ्याच जणांना, पण तेव्हा ते एका वेगळ्या पक्षाशी निगडीत होते आणि आता त्यांनी पक्ष सोडून वेगळ्या पक्षामध्ये गेलेले. यामुळे जनताही खूप मोठ्या प्रमाणात संभ्रमात आहे. आता नेमकं 2022च्या निवडणुकांमध्ये काय होतंय, कोणता पक्ष विजयी होतोय आणि एकंदरीत कसं चित्र असणार आहे हे आपल्याला वेळ आल्यावर लक्षात येईलच. या सगळ्या प्रकारावर एक नागरिक म्हणून आणि मतदार म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे हे नक्की आम्हाला कळवा. कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका. त्यासाठी पाहत रहा दैनिक गोमंतक. धन्यवाद.